मागच्या सेशनमध्ये आपण बघितलं की आपण डेटाबेस सर्व्हरला कसं कनेक्ट करू शकतो ते बघितलं. आता ह्या सेशनमध्ये आपण वेबसाईट म्हणजे एखादी वेब वर जी लिंक असेल, एखादी वेबसाईट असेल, तिथं काही डेटा असेल, तो कसा कनेक्ट करायचा ते आता आपण बघणार आहोत. त्यासाठी काय करायचं ना की आपल्याला इथे न्यू सोर्स करायचं आहे आणि वेब ऑप्शन सिलेक्ट करायचे. वेब ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर जी काही URL असेल आपण वेबसाईटची ती देऊ शकतो. आता हा डेटा कुठे फाइंड आउट करायचा, तर त्यासाठी गुगलवर जायचं आहे आणि गुगलवर गेल्यानंतर IMF म्हणून वेबसाईट आहे, जी इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणून वेबसाईट आहे किंवा संस्था आहे. ती पूर्ण आपला GDP डेटा, आपला कंट्रीचा पूर्ण जगातला कंट्रीचा GDP डेटा स्टोअर करतं. त्यासाठी आपण सर्च करू शकतो IMF वर्ल्ड इकॉनॉमिक डेटाबेस एप्रिल 2023. म्हणजे कोणत्या महिन्याचा तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जो वाटेल तो. आता मी इथे सर्च करतोय हा डेटा. तर ह्या वेबसाईटवर हा पूर्ण डेटा अवेलेबल आहे. आता एप्रिल 2023चा तर याच्यावर जर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला डाउनलोड डब्ल्यू डेटा एप्रिल 2023 असं दिसेल. आता इथे डाउनलोड न करता बाय कंट्रीज इथे सिलेक्ट करा आणि आपल्याला सगळ्या बघायच्या. आता इथे भरपूर कंट्रीचं असेल, म्हणजे आपलं खंडावाईज म्हणजे आशिया, आफ्रिका, युरोप वगैरे. पण आपल्याला काय करायचं, पूर्ण कंट्रीचा घ्यायचा आहे सपोज. डेटा चेक करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ना की इथे तुम्ही ह्या इथे पण काही स्पेसिफिक कंट्री पाहिजे असेल, फक्त तुम्हाला भारताची पाहिजे असेल तर भारतात सिलेक्ट करा. परंतु सध्या आपल्याला याच्यात काही चेंज नाही करायचं. याच्यात मी फक्त काय करतो, याला कंटिन्यू करतो आणि त्यानंतर आपल्याला हा पूर्ण डेटा दिसेल की कोणत्या कोणत्या डेटा आहे. GDP, कॉन्स्टंट प्राइसेस, करन्सी, करंट प्राइसेस. आता हे थोडं फायनान्शियल आहे, परंतु आपण जर बघितलं की पोटेन्शियल GDP, इन्फ्लेशन रेट, इन्व्हेस्टमेंट, त्यानंतर बरेचसे ऑप्शन असतात. पॉप्युलेशन, एम्प्लॉयमेंट किंवा एम्प्लॉयमेंट रिलेटेड डेटा, तो जो पाहिजे आपल्याला तो कनेक्ट करू शकतो आणि त्याच्यावर आपण रिपोर्ट्स किंवा व्हिज्युअलायझेशन क्रिएट करू शकतो. फॉर नाऊ म्हणजे आता आपण काय करू शकतो की इथं GDP करंट प्राइसेस हे सिलेक्ट करूया आणि इथे अराउंड 196 काहीतरी रोज आहे अवेलेबिलिटी 196 कंट्रीचा. तर इथे काय करायचं, कंटिन्यू करायचंय आणि त्यानंतर आपल्याला इथे इयर सिलेक्ट करू शकतो. तुम्हाला जर वाटले तर जास्त इयर्स घेऊ शकता किंवा बाय डिफॉल्ट राहून द्या सध्या आणि प्रिपेअर रिपोर्ट तयार करा. प्रिपेअर रिपोर्ट केल्यानंतर तुम्हाला हा डेटा इथे दिसेल. आता हा डेटा आपल्याला ही URL जी आहे, पूर्ण URL कॉपी करायची आहे आणि ती आपण आपल्या पॉवर बीआय मध्ये इथे पेस्ट करायची आणि क्लिक ऑन ओके म्हणायचं. जे आपण वेब कनेक्शन कनेक्ट सिलेक्ट केलं होतं ते घ्यायचंय आणि त्यानंतर ह्या विंडोमध्ये आपल्याला जी काय वेबसाईट आहे, जी आपण आता कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय, त्यातले सर्व डेटा आपल्याला इथं टेबल स्वरूपात दिसतील. आता इथं बघितलं तर इथं टेबल आहे. टेबल 1 वर सिलेक्ट केलं तर आपल्याला हा डेटा पूर्ण इथे दिसेल, जिथं आपण बघू शकतो की सर्व डेटा आहे इथं. जो डेटा तिथे दिसत होता तो. परत इथं आहे HTML कोड दिसेल इथे. HTML कोड मध्ये आपल्याला काही करायचं नाही, म्हणजे याचा इंटरनल कोड असतो, त्याचं काही गरज नाही आपल्याला. डिस्प्ले टेक्स्ट म्हणजे जे आपल्याला वेबसाईटचा कोड शिवाय जो डेटा आहे तो इथे दिसेल, पण याची आपल्याला गरज नाही. वेब व्ह्यू जर आपल्याला बघायचं असेल, आपण नेमकी कोणती वेबसाईट चेक करतोय, तर ती आपण इथे बघू शकतो. तर अशा पद्धतीने आपण इथं चेक करू शकतो. आता आपल्याला बेसिकली हे टेबल आहे ह्यांना लोड करायचे किंवा कनेक्ट करायचे, कारण हा स्पेसिफिक डेटा असेल. तर मला सपोज हा टेबल 1च सिलेक्ट करायचा तर क्लिक ऑन ओके करायचंय. एवढंच करायचंय आणि त्यानंतर आपल्याला हा टेबल इथं अवेलेबल होऊन जाईल की आपल्याला नेमका काय डेटा. आता पूर्ण डेटा कंट्री वाईज इथे दिसेल तुम्हाला की किती कंट्रीज, सर्व कंट्रीजचा डेटा इथे आलेला आहे आणि त्यांची GDP डेटा आपण याच्यात मग क्लिनिंग करू शकतो. कॉलम हेडर टाकू शकतो. म्हणजे इथं आता तुम्ही बघू शकता कंट्री सब्जेक्ट डिस्क्रिप्टर, याला आपण यूज फर्स्ट रो ॲज हेडर्स असं जर सिलेक्ट केलं तर लगेच आपल्याला इथं काय होईल, हे जे आहे ना कंट्री सब्जेक्ट डिस्क्रिप्शन युनिट स्केल, हे ऑप्शन्स आहेत ते इथे दिसतील. काही कॉलम्स आपल्याला फॉर्मॅटेड करायचे असेल, आता इथं बघा इथं काही व्हॅल्यूज आहे, इथे NA पण आहे, ते रिमूव्ह करायचे असेल तर ते रिमूव्ह करू शकता तुम्ही. तर याच्यावर थोडं प्रॅक्टिस करा तुम्ही. आता हा आपल्याला फक्त मला हे कनेक्ट कसं करायचं ते दाखवायचं होतं, परंतु तुम्ही इथे हा डेटा क्लीन करू शकता, जेणेकरून तुम्हाला थोडी अजून प्रॅक्टिस होईल. म्हणजे की काही डेटा रिमूव्ह करायचे, काही कॉलम रिमूव्ह करायचे, याचा डेटा टाईप चेक करायचा आहे. आता इथे डेटा टाईप बघायची की हे डेटा टाईप बरोबर आहे की नाही. काही ठिकाणी NA आहे. तर अजून आपण थोडं डिटेलमध्ये जाणार, डेटा क्वालिटी वगैरे चेक करणार आहोत. तिथे आपण बघणार आहोत की हे कसं आपण क्लीन करू शकतो.
परंतु तुम्ही पण आता हे थोडं एक्सप्लोर करा, जिथं रिमूव्ह कॉलम्स, ऍड कॉलम्स, स्प्लिट करा कॉलम्स, जसं की रिप्लेस करू शकतो काही व्हॅल्यू, NA असेल तिथं झिरो करा किंवा रिमूव्ह करा ते रोज, असं करा जेणेकरून तुम्हाला याची थोडी प्रॅक्टिस होईल. पण सध्या या सेशन पुरतं मला एवढं सांगायचं होतं की आपण ही वेबसाईट कशी कनेक्ट करू शकतो. कोणती वेबसाईट असेल, आता बरेचसे डेटा असतो, विकिपीडियावर डेटा असतो किंवा काही दुसऱ्या वेबसाईट्स असतात जिथं आपल्याला हा डेटा अवेलेबल असतो, जो आपण कनेक्ट करू शकतो. आणि बऱ्याच वेळा काय होतं ना, की जेव्हा रिअल टाइम प्रोजेक्टची कामं येतात, तेव्हा आपल्याला समजत नाही, किंवा जेव्हा आपण इंटरव्ह्यू वगैरे देण्यासाठी जातो किंवा रिअल टाइम प्रोजेक्ट आपण कसे करणार, काय केलेले असतात त्याबद्दल क्वेश्चन विचारले जातात. तर त्यावेळी अशा पद्धतीचा डेटा जो आहे तो आपण कनेक्ट करू शकतो. तुम्ही स्वतःहून प्रॅक्टिस करू शकता. इथे GDPचा डेटा कनेक्ट करू शकतात. वेगवेगळ्या कंट्रीचा GDP डेटा काय आहे, मागच्या 5 वर्षात, मागच्या 10 वर्षात, असा वेगवेगळा एक्सप्लोर करा. तुम्ही तुमच्या स्वतःहून प्रॅक्टिस करा आणि ते तुम्ही जेवढं जास्त करशाल तेवढा तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि इंटरव्ह्यू वगैरे जेव्हा द्याल तेव्हा त्यासाठी हे एक्झाम्पल कामी येतील. तुम्ही काय क्लिनिंग केली, कोणत्या प्रकारचा डेटा क्लीन केला, डेटा डेटा कोणता रिमूव्ह केला, कसे रिप्लेस केले, कसे एक्स्ट्रॅक्ट केले, असे बरेचसे ऑप्शन्स असतात. ते आपण थोडे थोडे अजून पुढे डिटेल सेशनमध्ये घेणार आहोत. परंतु जसं तुम्ही पण स्वतःहून थोडं एक्सप्लोर केलं तर अजून जास्त फायदा होईल. याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा जेणेकरून ते तुम्हाला फायद्याचं असेल.